रसिको नमस्कार. आता आपण कवी संमेलनाला सुरुवात करणार आहोत. आपल्याला कवी संमेलनाचे स्पर्धेचे नियम आपल्याला माहिती आहेत की आपल्याला आपली नाही तर दुसरी साकाव्य समूहातल्या इतर सदस्याची कविता आपल्याला सादर करायची आहे आणि आपला एक छानसा फोटो पोस्ट करायचा आहे. असं म्हणतात की कुठून कुठून उतरून येतात ढग कविता सुचत जातात. कुठून कुठून उतरून येतात ढग कविता सुचत जातात. सावळे सावळे होत जाते अस्तित्व उडत राहते धूळ. आठवणींच्या गायी हंबरताना किणकिणत राहतो घंटानाद थेट हृदयातून उमटल्यासारखा. थपकून वळतात पाऊले चिरा तुटल्या मंदिरात. कुणी लावून जावा तिळाच्या तेलाचा दिवा तसं उजळत जातं स्पष्ट अस्पष्ट कविता सुचत जाताना. ही कविता लिहिणं आणि ती कागदावर उतरवणं हे जितकं सोपं नाही आहे तितकं त्या कवितेला समजून घेणं सुद्धा सोपं नाही. कागद पेन शाई साऱ्या सोयीणी सज्ज होतात कवीच्या काळजात जेव्हा कवितेच्या कळा येतात. रसिको हो, या कवी संमेलनाचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मी आमंत्रित करते नमस्कार. सर्व अतिथींना विनंती आहे की त्यांनी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. आपण आता दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनाकडे वळूयात. शुभं कुरुत्वं कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. शुभं कुरुत्वं कल्याणं आरोग्यं धनसंपदा. स्वाती रत्नपारखी यांना विनंती आहे की त्यांनी आपली रचना आणि आपला फोटो पोस्ट करावा. मी सौ स्वाती रत्नपारखी जालना निशिकांत देशपांडे यांची ओळखायला लागलो ही गझल सादर करते. संकटांच्या मी मुळाशी शोध घ्याया लागलो. आपुल्यांच्या मनसुब्यांना ओळखाया लागलो. ओळखाया लागलो. संकटांच्या मी मुळांशी शोध घ्याया लागलो. कोणता देतोस पत्ता राहसी देवा कुठे. कोणता देतोस पत्ता राहसी देवा कुठे. तू जरी नसतोस मूर्ती मी पूजाया लागलो. तू जरी नसतोस मूर्ती मी पूजाया लागलो. आपुल्यांच्या मनसुब्यांना ओळखाया लागलो. ओळखाया लागलो. अंजलीताईंसाठी या दोन ओळी अशा आहेत की धागा धागा एकवात तिची जागा समयित कधी तेवती पणती कधी गाभाऱ्यात धुप. इतकी तरल कविता लिहिणारी माझी आम्ही लेखिकामधली ही मैत्रीण अंजली मराठे आपली रचना सादर करते आहे. नमस्कार. मी सौ अंजली आशुतोष मराठे बडोदे गुजरात येथून. साकाव्य समूहाच्या आजच्या उपक्रमासाठी मी तिसरी रचना सादर करत आहे. हेमलताताई पाटील यांची एक गझल ओझे होते. का रक्ताच्या नात्याचेही ओझे होते. का रक्ताच्या नात्याचेही ओझे होते. मुलास आई बापाचेही ओझे होते. का रक्ताच्या नात्याचेही ओझे होते. मुलास आई बापाचेही ओझे होते. ज्या एकाला खुडून फेकते धरतीवरती. ज्या एकाला खुडून फेकते धरतीवरती नभास का त्या ताऱ्याचेही ओझे होते. कसे जगावे हे जर कोणा कळले नाही.
कसे जगावे हे जर कोणा कळले नाही, त्याला सुंदर जन्माचेही ओझे होते. जीव खंगुनी फडफड करतो विझण्यासाठी, जीव खंगुनी फडफड करतो विझण्यासाठी, मग एकेका श्वासाचेही ओझे होते. पहिल्यापेक्षा नाजूक आता मन हे झाले, पहिल्यापेक्षा नाजूक आता मन हे झाले, इवल्या इवल्या दुःखाचेही ओझे होते, इवल्या इवल्या दुःखाचेही ओझे होते. कोणाचीही मदत घ्यायला नको वाटते, कोणाचीही मदत घ्यायला नको वाटते, कधी कधी उपकाराचेही ओझे होते, कधी कधी उपकाराचेही ओझे होते. डोळ्यांमध्ये बरीच वर्षे पडल्यावरती, डोळ्यांमध्ये बरीच वर्षे पडल्यावरती, पापणीस त्या स्वप्नांचेही ओझे होते. डोळे मिटुनी टाकतोस तू माझ्यावरती, डोळे मिटुनी टाकतोस तू माझ्यावरती, तुझ्या अंधविश्वासाचेही ओझे होते, तुझ्या अंधविश्वासाचेही ओझे होते. रेटेल किती एकटीच ती या गाड्याला, रेटेल किती एकटीच ती या गाड्याला, विस्कटल्या संसाराचेही ओझे होते, विस्कटल्या संसाराचेही ओझे होते. आभाळाला रिते होयची घाई असते, आभाळाला रिते होयची घाई असते, त्याला भरल्या मेघाचेही ओझे होते, त्याला भरल्या मेघाचेही ओझे होते. आणि शेवटचा शेर आहे, किती सुरकुत्या किती लक्तरे पेलू अजुनी, किती सुरकुत्या किती लक्तरे पेलू अजुनी, जख आता देहाचेही ओझे होते, जख आता देहाचेही ओझे होते. हेमलता पाटील यांची ही रचना. मनपूर्वक नमस्कार. मी सौ अंजली आशुतोष मराठे, बडोदे, गुजरात येथून. साकाव्य समूहाच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये मी दुसरी रचना सादर करत आहे. रचना आहे साकाव्य समूहातील बडोद्याच्या सौ वैशाली भागवत यांची. शीर्षक आहे चैतन्याची खूण. सोडी शिशिर धरेला येता वसंत दारात, सोडी शिशिर धरेला येता वसंत दारात, सुखे गाते सारे विश्व जसा कोकिळ सुरात. निळे आकाश पांघरे जणू हळदीचे ऊन, निळे आकाश पांघरे जणू हळदीचे ऊन, सोन सळी स्पर्श त्याचा राहे नभास व्यापून. फुले रंगांची विविध सडा घालतात दारी, फुले रंगांची विविध सडा घालतात दारी, दिसे सुबक रांगोळी देते मनास उभारी. धरणीच्या अंगणात 6 ऋतूंचे सोहळे, धरणीच्या अंगणात 6 ऋतूंचे सोहळे, ऋतू वसंताचा परी तिचे पुरवी डोहाळे, ऋतू वसंताचा परी तिचे पुरवी डोहाळे. प्रसवते धरासारी, प्रसवते धरासारी, प्रसन्नता ओटीतून, ऋतू वसंताचा येता मन जाते बहरून. प्रसवते धरासारी, प्रसन्नता ओटीतून, ऋतू वसंताचा येता मन जाते बहरून. कला त्याची किती थोर, कला त्याची किती थोर, विश्व सारे भारण्याची, कला त्याची किती थोर, विश्व सारे भारण्याची. सदा ओळखावी मनी तशी खूण चैतन्याची, सदा ओळखावी मनी तशी खूण चैतन्याची. सौ वैशाली भागवत, बडोदे यांची ही रचना मी सादर केली. यानंतर माननीय श्रीयुत पांडुरंग कोकुलवार सरांना आपण विनंती करूयात की त्यांनी व सौ प्रवीण जोशी यांच्या 30व्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन कवी संमेलन आयोजन करण्यात आलेलं आहे. या कवी संमेलनाचे साकाव्य परिवार सुंदर घर माझे या ग्रुपचे ॲडमिन आदरणीय
ज्येष्ठ कवी पांडुरंग कुलकर्णी सर यांची कविता हिरवा निसर्ग ही मी सादर करत आहे। विशेष म्हणजे या कवी संमेलनामध्ये ग्रुपमधील सदस्यांच्या कोणाच्याही कविता सादर करायचा हा एक आगळावेगळा उपक्रम आपण देत आहोत। तेव्हा या प्रसंगी श्री व सौ प्रवीण जोशी सरांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा। पांडुरंग कुलकर्णी सरांची कविता निसर्ग हिरवा निसर्ग ही ठेवत आहे आपल्या समोर। उंच उंच त्या डोंगर रांगा आडवीत राही ढग काळे, उंच उंच त्या डोंगर रांगा आडवीत राही ढग काळे, उंचावरनी झेप घेतशी धबधब्यांची पोरे बाळे, उंचावरनी झेप घेतशी धबधब्यांची पोरे बाळे, धुके सारखे झरझर पळते सवंगडी तो खट्याळ वारा, उधळीता आला सृष्टीवरती लावण्याचा अंगारा, धुके सारखे झरझर पळते सवंगडी तो, धुके सारखे झरझर पळते सवंगडी तो खट्याळ वारा, उधळीत आला सृष्टीवरती लावण्याचा अंगारा, जाई जुई निशिगंध मोगरा वृक्षलतिका वयात आल्या, जाई जुई निशिगंध मोगरा वृक्षलतिका वयात आल्या, झोंबा झोंबी करिता वारा सूर छेडिले तारा जुळल्या, मखमल गवताच्या गादीवर धरी टेकडी निजते सुंदर, वाक वाकुनी पाहत राही इंद्रधनुची कमान सुंदर, दिशा दिशा मध्ये कुठून दरवळे सुगंधमयी जणू कस्तुरी, घेऊनी का कुणी गुलाबदानी, घेऊनी का कुणी गुलाबदानी, सिंचन करीते दरी शिखरावर, सिंचन करीते दरी शिखरावरी, सिंचन करीते दरी शिखरावरी, घेऊनी का गुलाबदानी, सिंचन करीते दरी शिखरावरी। नमस्कार, मी चिदानंद फाळके, गोव्याचे प्रसिद्ध कवी सागर अर्थात प्रकाशजी क्षीरसागर यांची ही सुंदर रचना आहे। असतात भोवताली सैतान माणसेही, अतिशय सुंदर। असतात भोवताली सैतान माणसेही, असतात भोवताली असतात भोवताली सैतान माणसेही, जळतात मजवरी का अज्ञान माणसेही, असतात भोवताली सैतान माणसेही, जळतात मजवरी का अज्ञान माणसेही, असतात भोवताली। नसतो कुणास येथे नसतो कुणास येथे का धाक कोणताही, नसतो कुणास येथे का धाक कोणताही, निर्लज्ज वागणारी बेभान माणसेही,
असतात भोवताली. खुगले नवीन रस्ते आ, आ, फुगले नवीन रस्ते बेताल वाहनांनी. फुगले नवीन रस्ते बेताल वाहनांनी. धुंदीत धावणारी बेजान माणसेही असतात भोवताली. नाकासमोर माझे आ, आ, नाकासमोर माझे असते सदैव जाणे. नाकासमोर माझे असते सदैव जाणे. छळतात नेहमी मज सज्ञान माणसेही असतात भोवताली. ऐकेल कोण सागर आ, आ, ऐकेल कोण सागर ते सत्य तुझे कडवे. ऐकेल कोण सागर ते सत्य तुझे कडवे. सगळी कठोर झाली नादान माणसेही असतात भोवताली. सैतान माणसेही असतात भोवताली. सैतान माणसेही जळतात मजवरी का. अज्ञान माणसेही असतात भोवताली. असतात भोवताली. धन्यवाद. अनिकेत यांना आपण विनंती करूयात की मी त्यांनी आपली अनिकेत आहे. रचना आणि आपला फोटो पोस्ट करावा. कवी पांडुरंग कुलकर्णी सर यांची कविता, कवितेचे शीर्षक आहे गोड तक्रार, ही सादर करतोय. आई बघ दादा कशा खोड्या काढतो. आई बघ दादा कशा खोड्या काढितो. इकडून तिकडून येतो आणि गालगुच्छ घेतो. चाफ्याची ती फुले सारी गोळा केली मी. चाफ्याची ती फुले सारी गोळा केली मी. जास्त घेतली दादाने बघ मला किती कमी. भातुकलीच्या भावलीचा गालगुच्छ घेतो. भातुकलीच्या भावलीचा गालगुच्छ घेतो. नाव घालताना तिचं खाऊ घेऊन जातो. चिमण चारा टाकून केल्या चिमण्या गोळा. चिमण चारा टाकून केल्या चिमण्या गोळा. खड्यामागे टिपू धावला चिमण्या साऱ्या गेल्या. झाडावरती बसून दादाने खडा होता मारला. झाडावरती बसून दादाने खडा होता मारला. रडू लागल्यावरती माझे डोळे पुसू लागला. तुला सांगितल्यावर आई बोलत तो नाही. तुला सांगितलं आई बोलत तो नाही. त्याच्या वाचून आई मला मग करमत ग नाही. त्याच्या वाचून आई मला मग करमतच ग नाही. मी चिदानंद फाळके. एक छानसा अभंग आहे डॉक्टर शिवाजी काळे यांचा. बोल आहेत. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. करण्यात गोळा जन्म गेला. काळाच्या वाऱ्याने काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. काळाच्या वाऱ्याने काळाच्या वाऱ्याने काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा.
करण्यात गोळा जन्म गेला, जन्म गेला. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा, काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. करण्यात गोळा जन्म गेला, जन्म गेला. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा, काळाच्या वाऱ्याने. आत्म्याच्या अंगणी आत्म्याच्या अंगणी टाकला मी सडा, आत्म्याच्या अंगणी टाकला मी सडा. सोसला शिंतोडा तुळशीने, तुळशीने. आत्म्याच्या अंगणी टाकला मी सडा, सोसला शिंतोडा तुळशीने, तुळशीने. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा, काळाच्या वाऱ्याने. तुझ्या पायथ्याशी तुझ्या पायथ्याशी मिळाला गारवा, तुझ्या पायथ्याशी मिळाला गारवा. शिखराची हवा नको आता, नको आता. तुझ्या पायथ्याशी मिळाला गारवा. शिखराची हवा नको आता, नको आता. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा, काळाच्या वाऱ्याने. हृदय बांधले हृदय बांधले अद्भुताचे घर, हृदय बांधले अद्भुताचे घर. राहाया सत्वर भूत आले, भूत आले. हृदय बांधले अद्भुताचे घर. राहाया सत्वर भूत आले, भूत आले. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा, काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. करण्यात गोळा जन्म गेला, जन्म गेला. काळाच्या वाऱ्याने विठ्ठल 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 विठ्ठल. काळाच्या वाऱ्याने उडाला पाचोळा. विठ्ठल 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 विठ्ठल.
वैशाली भागवत यांना विनंती आहे. नमस्कार. उपस्थित असेल तर मी त्यांनी आपली बडोद्याहून रचना आणि सौ फोटो वैशाली पोस्ट करा. भागवत आणि मी साकव्य समूहातील सौ अंजली मराठे यांची एक कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे मैत्री. मैत्रीचं नातं जपायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं, अपेक्षांच्या बंधनात जखडायचं नसतं, हळुवारपणे त्याला फुलवायचं असतं, अनिच्छेने कधी चालवायचं नसतं, विश्वासाच्या रेशमानं बांधायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं. बालपण कधी त्यात हरवायचं नसतं, बालपण कधी त्यात हरवायचं नसतं, आनंदी क्षणांना भेटायचं असतं, तारुण्यही त्यात कधी नासवायचं नसतं, तारुण्यही त्यात कधी नासवायचं नसतं, मनाच्या तारांना सतत जुळवायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं. भावनांचं ओझं त्यावर लादायचं नसतं, भावनांचं ओझं त्यावर लादायचं नसतं, मनाच्या आभाळात त्याला मोकळं करायचं असतं. दुःखाला कधी कुरवाळायचं नसतं, दुःखाला कधी कुरवाळायचं नसतं, सौख्य क्षणांनी सारं अंगण भरायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं. वादळात सोडून पळायचं नसतं, वादळात सोडून पळायचं नसतं, क्षणोक्षणी साथ देत जगायचं असतं, वादळात सोडून पळायचं नसतं, क्षणोक्षणी साथ देत जगायचं असतं, अश्रूंना कधी थोपवायचं नसतं, भावनांच्या थेंबात फक्त भिजायचं असतं, वादळात सोडून पळायचं नसतं, क्षणोक्षणी साथ देत जगायचं असतं, अश्रूंना कधी थोपवायचं नसतं, भावनांच्या थेंबात फक्त भिजायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं, मैत्रीचं नातं जपायचं असतं. धन्यवाद. असे कहू असं म्हणतात की हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, लग्न संसार आणि जबाबदारीनं फुललेले, आनंदाने नांदो संसार ही सदिच्छा, आनंदाने नांदो संसार ही सदिच्छा. प्रवीण सर आणि संगीताताईंना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. रसिका हो सुंदर माझं घर साकव्य प्रस्तुत माननीय डॉक्टर श्रीयुत प्रवीण जोशी सर आणि डॉक्टर सौ संगीता जोशी बेळगाव यांच्या लग्नाचा 30वा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपण साकव्यमध्ये ऑनलाईन काव्यवाचन, काव्यगायन, सादरीकरण स्पर्धा घेत आहोत. या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धकांचं आणि सर्व रसिकांचं, श्रोत्यांचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार. मी सौ ज्योती आहिरे रचना पोस्ट करा. आज मी माझी मुक्तछंद रचना सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे नक्षत्र. नभास कसे सजविले रात्री नक्षत्रांनी, नभास कसे सजविले रात्री नक्षत्रांनी, गुंफली चंद्राभोवती माळ चांदण्यानी, गुंफली चंद्राभोवती माळ चांदण्यानी, पुन्हा महामारी तेच सांगून चालली, पुन्हा महामारी तेच सांगून चालली म्हणजे कोरोना. जाती धर्माचे स्मशानी नियम मोडत गेले, जाती धर्माचे स्मशानी नियम मोडत गेले. सवाल आहे सर्वांच्या आसवांचा, सवाल आहे सर्वांच्या आसवांचा, आजकाल सर्वांचे दुःख वास्तवतेचा, आजकाल सर्वांचे दुःख वास्तवतेचा. खंत मांडली मी दोस्तीत मोकळेपणाने, खंत मांडली मी दोस्तीत मोकळेपणाने, चुकीचा माझा दोस्ताना होता दिलजाने, चुकीचा माझा दोस्ताना होता दिलजाने. येथे आहेत सगळेच खूप शहाणे, येथे आहेत सगळेच खूप शहाणे, मज वेड्याचे हे रोजचेच घराणे, मज वेड्याचे हे रोजचेच घराणे. धन्यवाद. चारुलता विस्पत मॅडम, आपण उपस्थित आहात. आपली रचना आणि फोटो कृपया पोस्ट करा. गाफवारा काळजाच्या कोपऱ्यात पेटे अंगार धुमारा, काळजाच्या कोपऱ्यात पेटे अंगार धुमारा. येते लग बगिने ती सय प्रिय कर ऐशी, कोलाहल माजविते बहु अंतरात कैसी.
कोलाहल माजविते बहु अंतरात कैसी. रंग रेखाटे लोचनी प्रेम विरहाचे संगे. कोण जाणे त्या क्षणाला मनी कोण भाव रंगे. कोण जाणे त्या क्षणाला मनी कोण भाव रंगे. गळणारा जातो ढळू विरहाची सर उष्ण. राधा एकटी हताश कधी येणार तो कृष्ण. राधा एकटी हताश कधी येणार तो कृष्ण. कधी येणार तो कृष्ण. सावर सावर मनाचे वावर दगड गोफण फेकून दे. सावर सावर मनाचे वावर दगड गोफण फेकून दे. पाखरू दिसता लपून बसता आपलेसे त्यास करून घे. पाखरू दिसता लपून बसता आपलेसे त्यास करून घे. हलत्या पानास जीवाच्या रानास फुंकर गुराखी मारायचा. हलत्या पानास जीवाच्या रानास फुंकर गुराखी मारायचा. पाळीव माती सवळीव पाऊस हट्ट भिजण्याचा धरायचा. पाळीव माती सवळीव पाऊस हट्ट भिजण्याचा धरायचा. धुळीच्या कणास फुलाचा सुवास अत्तरनी नावी लागायचे. धुळीच्या कणास फुलांचा सुवास अत्तरनी नावी लागायचे. मनात काहूर पुर हुबेहूब डोळ्यात चांदणे पोहायचे. मनात काहूर पुर हुबेहूब डोळ्यात चांदणे पोहायचे. वय काठावर भय काठ्याचेच गुलाबी जाळ्यात ओढतसे. वय काठावर भय काठ्याचेच गुलाबी जाळ्यात ओढतसे. दुःखाच्याच तळी आनंदी उकळी आतली मासोळी हसतसे. दुःखाच्याच तळी आनंदी उकळी आतली मासोळी हसतसे. सावर सावर मनाचे वावर दगड गोफण फेकून दे. सावर सावर मनाचे वावर दगड गोफण फेकून दे. फेकून दे फेकून दे. यानंतर सुवर्णा बच्छाव यांना विनंती आहे की त्यांनी आपली कविता पोस्ट करावी आणि आपला फोटो पोस्ट करावा. नमस्कार, मी सुवर्णा बच्छाव. माझी सखी सुप्रसिद्ध गझलकार सौ अलका कुलकर्णी हिची मला आवडलेली एक रचना आज आपणासमोर सादर करते. शीर्षक आहे अभंग झाले मी. निळ्या शार डोहामधला जलतरंग झाले मी. नभातला मनमोहक झुलता पतंग झाले मी. निळ्या शार डोहामधला जलतरंग झाले मी. नभातला मनमोहक झुलता पतंग झाले मी. अवजारा विन काडी काडी घरटे विणताना. पिलास प्रेमळ घास भरवता विहंग झाले मी. केशरल्या क्षितिजाशी जेव्हा नभदीप मालवे. मावळतीचा सोनसळी एक रंग झाले मी. विठ्ठल नामाच्या भजनी मी एक रूप होता. ज्ञानेशाच्या समाधीतला अभंग झाले मी. कोण सुचवतो कोण लिहवतो कुतूहल कवितेचे.
काळजातला नाजूक हळवा प्रसंग झाले मी. अर्थवाही प्रवाही लिहिणे का पोकळ वाटे, कविते मागे भरकटताना भनंग झाले मी. नववर्षाचे नवसंकल्पांनी स्वागत करता, वर्ष नवे अनहर्ष नवा नव उमंग झाले मी. वर्ष नवे अनहर्ष नवा नव उमंग झाले मी. निळ्या शारडोहामधला जलतरंग झाले मी. नभातला मनमोहक झुलता पतंग झाले मी. धन्यवाद. कवी अनिकेत यांची कविता मीच सिंगल जन्माचा ही मी सादर करीत आहे माझ्या आवाजात. मी पांडुरंग कुलकर्णी. कवितेचं शीर्षक आहे मीच सिंगल जन्माचा. मीच सिंगल जन्माचा. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा, देत होतो दोष नशिबाला केव्हाचा, सगळेच दिसतात कपल मीच सिंगल जन्माचा. शाळा झालं, कॉलेज झालं, ऑफिसमध्येही एकटाच फिरतोय. शाळा झालं, कॉलेज झालं, ऑफिसमध्येही एकटाच फिरतोय. फंक्शन्स झाले, पार्टीज झाल्या, मी मात्र एकटाच झुरतोय. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा, सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा. खूप दिवसानंतर एक आयडिया सुचली. खूप दिवसानंतर एक आयडिया सुचली. फेसबुकवर एकीची प्रोफाईल मनोमन वाचली. टाकली पटकन रिक्वेस्ट. म्हणलं जे होईल ते होऊ दे. ऍक्सेप्ट केली तर लय भारी, डिलीट केली तर जाऊ दे. 2 दिवसानंतर रिक्वेस्ट केली होती ऍक्सेप्ट. 2 दिवसानंतर रिक्वेस्ट केली होती ऍक्सेप्ट. मेसेज आला हाय डिअर. हे तर मला बिलकुल नव्हतं एक्सपेक्ट. हे तर मला बिलकुल नव्हतं एक्सपेक्ट. थंड वारे वाहू लागले, चंद्र तारे चमकू लागले, रंग गुलाबी आकाशाचा वातावरणच बदलून गेले. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा, सगळे दिसतात कपल मिस सिंगल जन्माचा. पण आता रंग बदलले होते. पण आता रंग बदलले होते आकाशाचे पण आणि विचारांचे पण. रिप्लाय केला हॅलो हाऊ आर यू. तेव्हा मोकळं झालं मन, अगदी मनोमन. हळूहळू मग चॅटिंग झाली. हळूहळू मग चॅटिंग झाली. चॅटिंग सोबत सेटिंग झाली. स्टेटस सिंगल बदलून एंगेज्ड झालं आणि माझं मन प्रेमरंगात न्हावून निघालं. मध्ये मध्ये उडायचे खटके, व्हायची भांडणं छोटी मोठी, पण प्रेमात पडलोय आपण, हीच तर सुरुवात प्रेमाची मोठी. हीच फिल्म पाहायची, हीच आईस्क्रीम खायची, ह्याच वेळी भेटायचं, बोलायचं आणि हसायचं सुद्धा. पण प्रेमात तर हे सगळं चालायचंच. मीच कायम खोटा, नदीतला दगड गोटा, गुलाबाचा काटा आणि बुद्धीनं छोटा. बरं एवढं बोलून सुद्धा भागलं नाही तर मीच कायम सॉरी, मीच पहिले चुकलो, माफी मीच मागायची, हेच प्रेमात शिकलो. आता मात्र खूप थकलो. आता मात्र खूप थकलो. प्रेमात पडून चुकलो आणि आनंदाला मुकलो. आता मात्र खूप थकलो. प्रेमात पडून चुकलो आणि आनंदाला मुकलो. शेवटचं काय, शेवटचं मग बाय केलं. शेवटचं मग बाय केलं. खोटं खोटं अश्रू काढायचं ट्राय केलं आणि क्षणातच लगबगीनं ब्रोकन हार्ट पुसून ट्राय केलं. आता मस्त आनंदी राहतो. आता मस्त आनंदी राहतो. फिरता फिरता आजूबाजूला पाहतो. परत परत पाहताना विचार करतोय जीवनाचा. सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा. सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा.
कवी अनिकेत यांची कविता मीच सिंगल जन्माचा ही मी सादर करीत आहे माझ्या आवाजात. मी पांडुरंग कुलकर्णी. कवितेचं शीर्षक आहे मीच सिंगल जन्माचा. मीच सिंगल जन्माचा. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा. सगळेच दिसतात कपल मीच सिंगल जन्माचा. शाळा झालं, कॉलेज झालं, ऑफिसमध्येही एकटाच फिरतोय. शाळा झालं, कॉलेज झालं, ऑफिसमध्येही एकटाच फिरतोय. फंक्शन्स झाले, पार्टीज झाल्या, मी मात्र एकटाच झुरतोय. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा. सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा. खूप दिवसानंतर एक आयडिया सुचली. खूप दिवसानंतर एक आयडिया सुचली. फेसबुकवर एकीची प्रोफाईल मनोमन वाचली. टाकली पटकन रिक्वेस्ट. म्हणलं जे होईल ते होऊ दे. ऍक्सेप्ट केली तर लय भारी, डिलीट केली तर जाऊ दे. 2 दिवसानंतर रिक्वेस्ट केली होती ऍक्सेप्ट. 2 दिवसानंतर रिक्वेस्ट केली होती ऍक्सेप्ट. मेसेज आला हाय डिअर. हे तर मला बिलकुल नव्हतं एक्सपेक्ट. हे तर मला बिलकुल नव्हतं एक्सपेक्ट. थंड वारे वाहू लागले. चंद्र तारे चमकू लागले. रंग गुलाबी आकाशाचा वातावरणच बदलून गेले. देत होतो दोष नशिबाला केव्हाचा. सगळे दिसतात कपल मिस सिंगल जन्माचा. पण आता रंग बदलले होते. पण आता रंग बदलले होते आकाशाचे पण आणि विचारांचे पण. रिप्लाय केला हॅलो हाऊ आर यू. तेव्हा मोकळं झालं मन अगदी मनोमन. हळूहळू मग चॅटिंग झाली. हळूहळू मग चॅटिंग झाली. चॅटिंग सोबत सेटिंग झाली. स्टेटस सिंगल बदलून एंगेज्ड झालं. आणि माझं मन प्रेमरंगात न्हावून निघालं. मध्ये मध्ये उडायचे खटके, व्हायची भांडणं छोटी मोठी. पण प्रेमात पडलोय आपण, हीच तर सुरुवात प्रेमाची मोठी. हीच फिल्म पाहायची, हीच आईस्क्रीम खायची, ह्याच वेळी भेटायचं, बोलायचं आणि हसायचं सुद्धा. पण प्रेमात तर हे सगळं चालायचंच. मीच कायम खोटा, नदीतला दगड गोटा, गुलाबाचा काटा आणि बुद्धीनं छोटा. बरं एवढं बोलून सुद्धा भागलं नाही तर मीच कायम सॉरी, मीच पहिले चुकलो, माफी मीच मागायची, हेच प्रेमात शिकलो. आता मात्र खूप थकलो. आता मात्र खूप थकलो. प्रेमात पडून चुकलो आणि आनंदाला मुकलो. आता मात्र खूप थकलो. प्रेमात पडून चुकलो आणि आनंदाला मुकलो. शेवटचं काय, शेवटचं मग बाय केलं. शेवटचं मग बाय केलं. खोटं खोटं अश्रू काढायचं ट्राय केलं आणि क्षणातच लगबगीनं ब्रोकन हार्ट पुसून ट्राय केलं. आता मस्त आनंदी राहतो. आता मस्त आनंदी राहतो. फिरता फिरता आजूबाजूला पाहतो. परत परत पाहताना विचार करतोय जीवनाचा. सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा. सगळेच दिसतात कपल मी सिंगल जन्माचा.